ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नम ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा पुरा जनाक गेले नमस्कारू। आयचे एकाचे अध्यायक तुमका सगळ्यांकय स्वागत। सोमारू जननी माताजीन इंट्रोडक्शन बारी चंदा रीतीरी आमका पुरा एक्सप्लेन केला आस। तशीची भगवद्गीते आमगेल हे 40 डेज अंतू 18 अध्याय येता आणि 700 श्लोकास। सो चॅप्टर बाय चॅप्टर आम्ही कव्हर करता व तासाची आजी एका अध्यायो आणि दोन्ही अध्यायो आणि 18 अध्याय ಸ್ವಲ್ಪ होड असं तक 3 क्लास जावका जावच्या पुरो आणि तशीची वरलाल चॅप्टर दोन दोन क्लास अशीची आम्ही 40 दिवसांतू भगवद्गीते कव्हर करताची। आजी आम्ही एकाचे अध्यायू कसने तंतु कसन असं म्हणून पळया। ऍक्च्युअली भगवद्गीते आम्ही अर्थ कोण घेवका जलरी तज्जी पुढे आम्ही दोन्ही विषयू समजावून घेणू अर्थ कोण घेवका जाता। नाही ह्या दोन्ही विषय आम्ही सम अर्थ कोण घेणी जलरी आमका भगवद्गीते एक सामान्य ग्रंथशी दिसता। तंतु एक फर्स्ट विषय कसन म्हणारी कृष्ण देवोत्तम परम पुरुषो म्हणून म्हणारी कृष्ण देवादिदेव म्हणून कृष्णाक समान जल्लले कोणी नाची आणि कृष्णाले वैरी समेत कोणी नाची। हे शास्त्रांतू वर्णन केलेलंस आम्ही हे पळया म्हळरी विंगड विंगड पुराण विंगड विंगड उपनिषद पुरा हंतू कृष्णाले म्हळरी तोची देवादिदेव म्हणून वर्णन केलेलं असं त्या पुरा आमका कव्हर करू जायना जलरीची केला श्लोक असं आम्ही आजी पळया। एकाचे अध्याय त्या प्रारंभ करचे पुढे आणि आमक पुरा जनाक गोत्तशील म्हणके कृष्ण म्हळ्यार ताका हजार हजार नाव असताची। तंतु आम्ही आमगेले स्वामेननी गोत्तशील म्हणके वेंकटरमणाल देवस्थान म्हळ्यार आमगेले मस्त देशाद्यंत पुरा अस वेंकटरमणू म्हणून आम्ही कृष्णाक वेंकटरमणू म्हणून आपयताची। केशव गोविंद माधव नारायण श्रीराम आणि नरसिंह अशी हजार हजार नाव असाची। एक एक भक्तू कृष्णाक एक एक नावांतू अपोचाक इष्ट पडवता आणि दोन्हीचे विषयू आम्ही अर्थ कसन कोण घेवका म्हळरी कृष्ण भगवद्गीतेंतू विंगड विंगड योगा बग्गे उल्लैता ज्ञान योगा बग्गे उल्लैता कर्म योगा बग्गे उल्लैता अष्टांग योगा बग्गे उल्लैता जलरी आम्ही अर्थ खोर घेवका म्हळरी कृष्णाक आम्ही भक्तीन मात्र आम्ही साक्षात्कार करू जाता आणि ताका अर्थ कोण घेवच्याक जाता।
ताजे निमित्त भक्ती मार्ग हे अत्युन्नत मार्ग आणि शुद्ध भक्ती आम्ही आमगेल जीवनांतू पालन केल्यारी आम्ही कृष्णाला साक्षात्कार कोरच जत्ता आमगेल जीवन सार्थक कोरच जत्ता म्हणून हे दोन्ही विषय आम्ही उडगस दवन घेणू आमगेले भगवद्गीते आरंभ कोरका आणि अनेक म्हणरी आम्ही भगवद्गीते अहंकारान मोडारी ते अर्थ कोण घेवच्याक आमक साध्य ना आम्ही त्या विनम्र भाव मला विनम्रतेन आम्ही हे भगवद्गीते अर्थ कोण घेवका तकाची कृष्ण भगवद्गीतेंतू सांगतास सएवायम मया तेद्य योग प्रोक्त पुरातन भक्तोसी मे सका चेती रहस्यम मे तदुत्तमम म्हणरी अर्जुना हे पुरातन जल्लाल हे अत्युत्तम ज्ञान हाव तुक सांगता आस कसलेक म्हणरी तू मिगेले भक्त जावन आस आणि सखा जावन आस तू भक्त जल्लाल निमित्त हे रहस्य ज्ञान तू अर्थ कोण घेवच्याक साध्य अस म्हणून सो ह्या श्लोका निमित्त आम्ही अर्थ कोण घेवेत कशी आम्ही भक्तीन कृष्णाक अर्थ कोण घेवेत म्हणून आणि तशीची आमगेले भारत देशांतू मस्त जनाक कृष्ण मळ कोण म्हणून पुरा गोतस जलरी कृष्णाल बग्गे आणि ह्या कृष्ण प्रज्ञे बग्गे अनेक अनेक तप्पू अभिप्राय आसाच त्या भारत देशांतू विंगड विंगड जनाल मध्ये यस आणि केला पंत आमची गेलेल्यांतूय केला जन तप्पू अभिप्राय कोण घेणू असताची तंतु सामान्य जावन आशिल दोन्ही म्हणरी केला जन सांगताची कुलदेवूची ओडू म्हणून घेण जलरी शास्त्रांतू कसन सांगला आम्ही त्या अनुसरणे कोरका कुलदेवू होडू म्हणून घेणू शास्त्रांतू खै सांगिले ना आणि दोन्हीच म्हणरी देव म्हणरी गणेशू अथवा शिवू तन्नीची देवोत्तम म्हणून केलव जन अर्थ कोण तप्पू अर्थ कोण घेण असताची जलरी एक पंता पार्वती शिवाक निमगीता तुवची देवोत्तम जावन असल्यारी तुव कोणाल बग्गे ध्यान करतास म्हणून घेन तेदना शिव पार्वतीक सांगता हाव देवोत्तम नाही श्री रामचंद्र देवोत्तम हाव रामालेची जप करता असता सदा काल राम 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 रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने म्हणून शिव पार्वतीक सांगता आणि शास्त्रांतू सांगला वैष्णवानाम यथा शंभू म्हणरी वैष्णवांतू अति श्रेष्ठ म्हणरी तो शंभू म्हळ शिव म्हणून हे सकड अंतू आम्ही कसन अर्थ कोण घेताची म्हणरी कृष्ण देवोत्तम परम पुरुष ह्या शास्त्राचे आमगेले चारी वेद असाची आणि 18 पुराण असाची एक आणि 108 उपनिषद आणि श्रीमद भागवतम आणि वेदांत सूत्र कडेरी इतिहास महाभारत रामायण आणि भगवद्गीते कंचे ग्रंथ घेतल्यार समेत आमका हे स्पष्ट जावन कळता कसा म्हणरी कृष्ण देवादी देव कृष्ण अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक म्हणून आणि कृष्णची भगवद्गीतेंतू तोची सांगतास भोक्तारम यज्ञ तपसाम सर्वलोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानां ज्ञात्वा माम शांतिम रच्छति म्हणून सर्वलोक महेश्वर म्हणरी आम्ही असची हे ग्रह एक सान ग्रह जलरी आमगेले ग्रहांत आमगेले ब्रह्मांड एक काढलारी तंतूची 14 प्लॅनेटरी सिस्टम सेतच म्हणरी वैरी स्वर्गलोक
जनलोक, तपलोक, महरलोक, सत्यलोक, सत्यलोक म्हण ब्रह्मलोक म्हणू, आणि तोग्गु रसतल, पाताल, वितल, सुतल, विंगड विंगड प्लॅनेट्स येतात. अशी एक ब्रह्मांड घेतलारीची ब्रह्मांड कितली की होड अस, तशी असले ब्रह्मांड कितली की लक्ष गटले कोटी गटले ब्रह्मांड असाची. तकाची अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक विष्णू. तकाची ब्रह्मो ब्रह्मसंहितेंतू सांगता, ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम. सर्व कारण कारणम मला ह्या पुराचे सृष्टीचे कारण गोविंदा कृष्ण, आणि तोची आदि पुरुषु, आणि तोची सर्व ईश्वर सर्वेश्वर ईश्वर परम कृष्णा म्हणून. आणि आम्ही अनेक पळयत कसलेक तो ईश्वर अथवा सर्वेश्वरू म्हणून कसलेक म्हळरी तका स ऐश्वर्य अनंत मात्रांतू तगेलगी अस. त्या कसन म्हळरी एक जाऊन संपत्तू संपत्तू म्हळरी दुड्डू, वज्र वैढूर्य त्या आणि कंचेची ह्या पळयलारी संपत्तू अनंत मात्रांतशी म्हळरी कृष्णाला मात्र. आम्ही पुरा सांगच्यापूर म्हळरी मिगेला इतली दुड्ड अस, इतली बंगल अस, इतली एकर जाग अस म्हणून कोणी सांगेत अथवा एक एक वर्ल्डाचे रिचेस्ट पर्सन नाही मिगेला की लक्ष गटले कोटी डॉलर्स अस म्हणून ताण सांगच्या पूर जलरी कोणी समेत हांव सर्वेश्वर म्हणून सांगच्या जायना. त्या कृष्णान मात्र सांगेत हांव सर्वेश्वर म्हणून. तशीच चंदाई घेतल्यार समेत आम्ही एक कोणे एक चंद कोणी असल्यारी आम्ही तांका अट्रॅक्ट जाताची केलो पंता. जलरी कृष्णाल चंदाई म्हळरी भारीची एक तक एक अनंत रूप म्हळरी भारी चंद तशी. आणि तशीची तागेले शक्ती शक्ती म्हळ कसं ने अत ಕೆಲವು जनाला ಕೆಲವು शक्ती पुरा असताची. जलरी संपूर्ण शक्ती कोणाला असं म्हणून सांगलारी त्या कृष्णान मात्र सांगेत अत्यंत पॉवरफुल म्हण हायेस्ट पॉवरफुल कोण म्हणून सांगलारी कृष्णान मात्र त्या क्लेम करून घेवेत. तशीची ज्ञान आणि वैराग्य आणि यशस हे स ऐश्वर्य कृष्णान अनंत मात्रांतो ಹೊಂದಿರಲ್ಲ निमित्त तो देवोत्तम परम पुरुष जावनु अस. आणि तशीची आम्ही पळयताची कौशल ओशन म्हळा कर्णोदक एक समुद्र अंतू एक महाविष्णू तो एक श्वास सोडताना कोटी कोटी ब्रह्मांड तगेले चर्माचे एक एक रंध्र तुले नेताची अंग तुम्ही पळोच्या पुरो एक एक ब्रह्मांड म्हळरी कितली ब्रह्मांड असाची. त्या कारणका ओशियन तुले एक एक ब्रह्मांड तगेल चर्म रंध्र तुले नेताच म्हळरी तगेले गात्र कितली होडसच्या पुरो म्हणून आम्ही एक ऊहे करियेत. आणि तो प्रत्येक ब्रह्मांड अंतू गर्भोदक शाही विष्णू जाऊन घेणू विस्तृत जाता. अशीची ह्या मात्र नाही ह्या पुरा विषयांतो आम्ही अर्थ करून घेवेत. आणि ह्या नाहीशी मध्वाचार्य रामानुजाचार्य आणि चैतन्य महाप्रभू हांनी पुराजनान सांगिल अस कसा म्हळरी विष्णू देवोत्तमो म्हणून. सो आमका आता पुरा ह्या पळोवन घेनो आम्ही कसन सांगचेस म्हळरी हे 33 कोटी देवते कोण असाची तांनी पुराजन म्हळरी ब्रह्मा आणि शिवा कै सेरवून घेनो हे पुरा देवते तांनी कृष्णाले सेवक जावनु असाची. आणि विष्णू हे स ऐश्वर्य अनंत रीती ಹೊಂದून घेनस आणि तो भक्तवत्सलू म्हणून आम्ही अर्थ कोण घेवेत. आणि तगेले जन्म समेत आणि तगेले कार्य एक दिव्य जावनु अस. आम्ही आता
महाभारताचे आमका ಕೆಲವು काणी पुरा सुमार ರೀತಿರಿ पुरा ಜನಕ ಗೊತ್ತಸ್ತಾ जलरी संक्षिप्त ರೀತಿರಿ एक सांगची म्हळरी आणि पांडवा त्यांनी आता एक त्यांनी वनवास मुक्सून आयलल तेदना तंक ಆಕ್ಚುಲಿ दुर्योधनान तर्क ಸ್ವಲ್ಪ अर्ध राज्यकी अथवा ಸ್ವಲ್ಪ राज्य दिव काशिला तो दिवनु असना तेदना पांडवा त्यांनी तक्क दुर्योधनाक निमगिताची तुवा आमका 5 गाव मुनी दी म्हणजेनु सांगताची तेदना दुर्योधन पांडवा तंक सांगता 5 गाव नाही हाव एक सुवची तिथली जाग आहे तुमक दीना म्हणजेनु तो सांगता हे इतले विषय जल्लाल तेदना कुरुक्षेत्र युद्ध अत निश्चित जल्ला मळरी अत युद्ध अनिवार्य जल्ला तसलरी युद्ध कोर्चे मोणगेनु तयारी जत्ता असताना अर्जुनु आणि दुर्योधन दोघ जण कृष्णालगी वत्तच कृष्ण सांगता मी गेले नारायणी सैन्य आणि एक दिक्कण एकलेन नारायणी सैन्य गेवेत अनेक दिक्कण हाव येता जलरी हाव युद्ध करना म्हणगे तेदना दुर्योधन म्हणता मक नारायणी सेना दी आणि अर्जुन निमगीता कृष्णा तू आमगेल सैडान तू आस म्हणून तेदना दुर्योधन नारायण सैन्य घेऊन गेनो तो वापस होता तेदना अर्जुनाक कृष्ण निमगीता अर्जुना तू तुक गोतस हाव युद्ध करना म्हणून जलर समेत तू मक्काची आयके केले हज्जी कारण कसं नाही म्हणून अर्जुनाक निमगीता तेदना अर्जुन सांगता भगवंता तू देवादिदेव तू खंचे पक्षांत असत की थई खंडित विजयी अस म्हणू मक्का खंडित गोतस म्हणून अत्त असीन कश्यस मळरी एक दिक्कन कौरवाला इक्रा अक्षोहिणी सैन्य रबला आणि अनेक दिक्कन पांडवा तंगेले 7 अक्षोहिणी सैन्य रबला मळरी पांडवा तंगेल 4 अक्षोहिणी सैन्य ऊणे जलरी कृष्ण अर्जुनाले सारथी जाऊंगेनु तो पांडवाले पक्षांतु अस तज्ज निमित्त 4 अक्षोहिणी सैन्य पांडवा तंगेले ऊणे जल्लर समेत पुराजनक कसन गोतस्त मळरी कृष्ण पांडवाल सैडा कशील निमित्त पांडवा तंका युद्धांतु विजय खचित म्हणू गोतस्ता हे भीष्म पितामहाकै गोतस्ता अत आम्ही पळयलारी भगवद्गीतेंतु 18 अध्यायांतु 3 डिविजन जाऊन येताची तंतु एक फर्स्ट 6 चॅप्टर्स मला 6 अध्याय त्या फर्स्ट 6 अध्याय त्यास तक्का कर्मयोगा कवर करता कृष्ण नेक्स्ट मळरी 7 चॅप्टर तुलेन अध्याय तुलेन 12 अध्याय तनक त्या भक्ती योगा म्हणगेनु कृष्ण कवर करतास आणि लास्ट 6 चॅप्टर्साक ज्ञान योगा म्हणून सांगताची ಕೆಲವು जन तप्पु अभिप्राय कसा कोण घेताची मळरी लास्टक ज्ञानयोग संगील निमित्त ज्ञानयोगाची हायेस्ट म्हणगेनु तप्पु अभिप्राय कोण घेताची जलरी आम्ही करेक्ट जाऊन अर्थ कोण घेऊ का एक आता मी सँडविच असं म्हणलेकलारी दोन्ही ब्रेडा मध्य त्या तरकारीचे मेन पार्टसचे मध्य असता तशीची एक ज्युवेल बॉक्स म्हणून आम्ही घेतलारी तंतु डायमंड आम्ही भितर दवरचे तंतु मेन पार्ट आणि प्रामुख्य जाऊन अशील पार्ट त्या ज्युवेल मला डायमंड त्या तकाची त्या भितर दवरताची म्हळरी सेक्यूर कोण घेऊन दवरताची ताजी निमित्त आम्ही हंतु भगवद्गीतेंतु कसन अर्थ कोण घेऊ का म्हळरी हे
कर्मयोग आणि ज्ञानयोगा मध्य भक्तियोगा सेक्यूर जावन गेनु दवरला मळरी ते अत्यंत प्रामुख्य जल्लाले भाग जल्लाल निमित्त ज्युएल बॉक्स ಅಂತ मी कशी डायमंड दवरताची तशीची भक्तियोगाक कर्मयोगा आणि ज्ञानयोगा मध्ये दवरला आता आम्ही एका अध्याय आरंभ केला री ते धृतराष्ट्र उवाच म्हणून स्टार्ट जाता म्हळ्यार धृतराष्ट्र संजय निमित्ता धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामक पांडवश्चैव किमकुर्वत संजय हंग धृतराष्ट्र निमगितास धर्मक्षेत्र जाऊन आशिल्ल्या कुरुक्षेत्रांतू युद्धाक वट्टू जल्ली मगिरी कसन तनी पांडवान आणि कौरवान कसन केल्ले म्हणून अत हंतू धृतराष्ट्राले एक इच्छे आमका व्यक्त जाता कसा म्हळ्यारी ताका तागेले चरडू नूर जन कौरव असतानी त्यांनी दुष्ट बुद्धी ಹೊಂದೂन असल्यार समेत तागेले चरडू ह्या युद्धांतू गेलवू का म्हणून एक आशी ಹೊಂದून घेन असता ताकाची युद्धभूमींतू त्यांनी कसन केल्ले म्हणून निमगिता आता हे क्वेश्चन कशी अस म्हळ्यारी आता एक उदाहरण दिवचे असल्यारी एक एकलो सिनेमा थिएटरा वसून घेनो कसन केल्लो म्हणून निमगिल्यार ता करतस्व सिनेमा थिएटर गल मागीर तो सिनेमा पळोवचे अथवा एकलो होटला गल मागीर कसन केल्ले म्हणून निमगिल्यार होटला गेल मागीर खावचे चितई तशीच युद्धभूमी आयल मागीर कसन केल्ले म्हळ्यार युद्धभूमींत आयल मागीर युद्ध करचे जाल्यार ताक एक कसन आशी म्हळ्यार पांडवांनी युद्ध करची सोडताची आणि पुरा राज्य ताका तागेले चेडवाक जाता म्हणून तशीची तेदना युद्ध जल्लाल तेदना ते दुर्योधन द्रोणाचार्याला वत्ता द्रोणाचार्याला वत्ताना तो सांगता पश्चैतां पांडुपुत्राणाम आचार्यं महतीं चमुम व्यूढम द्रुपद पुत्रेण तव शिष्येण धीमता द्रुपद पुत्रेण म्हणून सांगता द्रुपदाल नाव काढता कसले गोता म्हळ्यारी द्रोणाचार्याक आणि द्रुपदाक जत्ता आसना म्हळ्यार ಸ್ವಲ್ಪ जटापटीशी तकाची द्रुपद पुत्रेण म्हणून द्रुपदाल नाव सांगून द्रोणाचार्याक एक नमुने रोष हाडोचे ताणी रोषा हाडोन गेनु युद्ध कोण गेनु तांनी गेलवूचाक जत्ता म्हणून एक नमुने पॉलिटिक्स दुर्योधन हंग खेळतास आणि तशीची 4 श्लोकांतू आम्ही पळयताची अत्र शूर महेश्वास भीमार्जुन समायुधि युधानो विराटश्च द्रुपदश्च महारथा म्हळ्यारी तांगेले हंतू भीम आणि अर्जुन असाची आणि विराट युयुधानो असली योधनी असाची आणि तशीची 5 श्लोकांतू आणि तो सांगतास कंची कंची योद्धा पांडवाला सैडांतू त्यांनी युद्ध करतासची दृष्टकेतु चेकितान काशी राजा पुरुजित हन्नी पुरा महारथी सतरथी अतिरथी महारथी म्हणून सांगताची हन्नी पुरा महान योद्धा त्यांनी पांडवाल सैडांतू युद्ध करतासची म्हणून दुर्योधन द्रोणाचार्याक सांगतास कसलेक म्हळ्यारी दुर्योधनाक एक भंय अस हांव गेलवत की ना म्हणून जाल्यारी तो 7 श्लोकांतू सांगता म्हळ्यारी आमगेलेय कसन एक सैन्य पांडवाल सैन्याके काय उडीना आम्ही समेत मिलिटरी फोर्स अंतू भारी स्ट्रॉंग असाची म्हणून तो 8 श्लोकात सांगता मिगेले सैड अंतू भीष्म पितामहाल तसले योद्धा कृपाचार्य अस कर्ण अस अश्वत्थाम विकर्ण असल महान महान योद्धा समेत मिगेले हंतू असाची आणि 9 श्लोकांत सांगता अन्नी पुराजन अतिरथी महारथी तन्नी मिगेल कतिरी जीवन मुडिपू गेनो युद्ध कोरुक आयलिंची सो अज्जी निमित्त हावय युद्धांतू गेलूचे साध्यते अस म्हणून सांगता आणि धांची श्लोकांत सांगता
तुम्ही पुराजन भीष्म पितामहाक तुम्ही सपोर्ट कोरका तेदना आमगेल गेलवू साध्यते अस जलरी पांडवाल सैड अंतू भीम अस जल भीष्माक कंपेर केलारी भीमाले शक्ती बारी सान मात्र अंतस ताजी निमित्त आमकाई युद्धांतू गेलवचे साध्यते अस म्हणून आणि तशीची मुखार सोनू युद्ध आरंभ जावच्याक ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ असता तेदना भीष्मदेवू तगेले कॉन्शियल मळ शंख उद्वता त्या म्हळरी पुढची कालांत युद्धाक आरंभ जाताना ते एक शंख उदूचेक क्रम तेदना भीष्मदेव कॉन्शियल उदिताना दुर्योधनाक भारी एक खुशी जाता हा असल एक योद्धा आमगेले पक्षांत असलरी आमका हे विजय खंडित जावन असता म्हूण घेनु तशीची अनेक साइडातुलेन कृष्ण पांचजन्य अर्जुन देवदत्त आणि तशीची लिस्ट दिला भीम पौंड्र अशी त्यांनी पुरा तंग गेले शंख उद्वताची आणि केदना कृष्ण 15ನೇ ಶ್ಲೋಕಾಂತನಿ कृष्णान शंख उद्वलाल तेदना आणि अर्जुनान शंख उद्वलाल तेदना तंगेल कौरव आतंक तंगेल हृदयांतू कंपन स्टार्ट जाता बळरी तंक एक नमुने हा त्या शंख उदिलाल ते दिव्य शंख उदताना तंका बळरी भय जाता बळरी आम्ही विजय जावचे साध्य अस्वे म्हणून तशीची अर्जुनाक ते तगेल रथ अग्निदेवान दिवन असता आणि तागेले रथाचे वैरी हनुमान असता ह्या पुराची विषय पळयताना म्हणरी पांडवा तंका विजय निश्चित म्हणून पुराजनक कळता ह्या इतली तनक 20 ಶ್ಲೋಕ येता ताची नंतर एक अत युद्ध आरंभ जाता म्हणून असताना अर्जुनाक एक नमुने हृदय दौर्बल्य जाता आणि तो एद्राचे तंगेले संबंधिका पळोवन कृष्णाक सांगता कृष्णा मक्का एदुरू पक्षांतू कोण कोण युद्ध करतासची म्हणून पळोका मक्का एक पंता तू रथ होर घेनु त्या एद्रा पक्षाचे लागगी पासून राबय म्हूण घेनु तो सांगता तेदना कृष्ण रथ वसून घेनु त्या मध्य राबयता हंगा आम्ही एक अर्थ कोर घेवेत कसन म्हणरी कृष्णाल नाम अच्युता म्हूण घेनु कृष्ण भक्तवत्सलू अच्युता म्हणरी इनफॉलिबल म्हणरी केदनाय तो तगेले स्थानातुलेन तोग्गू पण आणि तगेले मोगू आणि तगेले प्रेम भक्ताल टुवर्ड्स आशिल ते प्रेम ते केदनाय उणी जायना तका तका भक्तवत्सला म्हूण घेनु सांगता आणि आम्ही अर्थ कोण घेवेत तो देवादिदेव जल्लर समेत तो अर्जुनाले सारथी जावन घेनु काम करतास जलरी तो अर्जुनाले सारथी जल्लर समेत तगेले ते देवादिदेव जावन आशिल ते पोझिशन काही उणे जायना तकाची आम्ही पळयत सततम कीर्तयन्तो माम ये जन पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् कोण सततम कीर्तयन्तो माम सतत कीर्तन सतत हरिनाम आणि भजन अशी भगवंताल स्तुती कोण करता असत की तंगेले आणि त्या कृष्णाले ते संबंध दिव्य जावन अस आणि कृष्ण केदानाय तजले भक्ताक ता सेवे करूक तो तो आतुर पडवत असता आणि तशीची भक्त जावन आशिलो कृष्णाले टुवर्ड्स त्या प्रेमान तू कृष्णाक भक्ती सेवे करच्याक केदाय प्रयत्न करता असता हंग तुम्ही पळयला म्हणके तो एकलो भक्तो तो कीर्तन करतास तो कृष्णाले ध्यानांतू मग्न जावन असत त्या तशी तो कृष्ण येवन घेनु तो थंय तागेले कीर्तन ऐकतास तकाची अत रथ दोन्ही सैन्यामध्ये अत राबयलाल आस जाल्यारी कृष्ण
अर्जुन कृष्णाक सांगता कसन म्हळ्यारी कृष्णा मिगेले संबंधिकाक आणि भीष्म पितामह कृपाचार्य द्रोणाचार्य हंकनी पळून गेलो मिगेले देह कंपन जत्तास मिगेले तोंड सुकतास आणि मिगेले केसू आणि उठून रबला मगेले चर्मनी एक नमुने हुन जाऊन गेलो मक्का रापच्या कची जत्ताना कृष्णा तकाची मक्का पुरा विसरतास आणि मक्का मिगेले गांडीव जल्लाले हे गांडीव बिल्लू मक्का धोरुक साध्य जत्ताना मुनगेनु तो एक नमुने तगेल संबंधिका बग्गे एक करुणा भाव तो व्यक्त परसिता भक्त म्हणलाले एक केदना एक करुणा भाव असता तकाची अर्जुन कृष्णाक अशी सांगतास आणि तज नंतर तो 31ನೇ ಶ್ಲೋಕ म्हळ्यार 31st ಶ್ಲೋಕ टू 37 ಶ್ಲೋಕ ಅಂತ तो सांगता अर्जुन कृष्णाक म्हळ्यार कृष्णा आम्ही अत युद्ध कोरगेनु एदुराळी जावन आशिल्ले आमगेले संबंधिकाक पुराजनाक आम्ही मान काडताची म्हूण जाल्यारी राज्य पुरा आमगेल जावच्या पुरो जाल्यारी आमगेले संबंधिक नाशी आम्ही त्या राज्य एन्जॉय कशी करचे म्हणून तो कृष्णाक निमगितास हे अंतू आमक कसन अर्थ जात म्हळ्यार कृष्ण अर्जुन तगेले म्हळ्यार तगेल विशयांतू तो आलोचन करतास जाल्यार तगेले कर्तव्य तो हांगा विसरतास तो हांव एन्जॉय करू जायना म्हणून हांव आई एंड माइन म्हणून अशी तो थिंक करतास शिवाय कृष्णाल बग्गे आणि मिगेल कर्तव्य कसने त्या पुरा तो हांगा विसरतास आणि मुखारसून पळयला 36ನೇ ಶ್ಲೋಕಂತೂ तो सांगतास म्हळ्यार आम्ही पुराजनाक आत युद्धांतू नाश केलारी आत पुरा पाप व्यक्ती पापी जावन आशिल्ले व्यक्ती तांणी पुरा चढ जावन गेनु प्रपंचांतू पाप चढ जत्ता आणि पाप चढ जल्लाल तेदना पुराजनान नरकाक वचका जत्ता म्हणून तो सांगतास आणि ताची नंतर तो कशी हे कौटुंबिक एक जावन आशिल्ले संस्कृती हे नाश जाता म्हणून तो सांगता म्हळ्यार फर्स्ट आम्ही योद्धांक मारताची योद्धांक मारलाल तेदना पुराजन म्हळ्यार तेदना हे फॅमिली ट्रेडिशन्स कौटुंबिक संस्कृती म्हणलाले राबता त्या राबलारी म्हळ्यार आमका पित्रांक पिंड आणि ऑफरिंग्स दिवचे राबता तेदना कसं जात म्हळ्यार हे भूमींतू अधर्म चढ जाता अधर्म चढ जल्लाल तेदना अधर्मी व्यक्ती तांणी हे बायल मनशा तांकां वायट करताची तेदना बायल मनशात वायट जल्लाल तेदना आणि वर्णशंकरा हे जनसंख्ये हे प्रपंचांतू चढ जाता म्हळ्यार अनवांटेड प्रोजेनी हे चढ जाता ताजे निमित्त कृष्णा हे युद्ध हांव केल्लारी हक्क पुरा हक्क हांव कारण जाता म्हणून अर्जुन कृष्णाक हांगा सांगतास आणि ह्या श्लोकाचे लास्ट श्लोका 46 उपास संजय कसं सांगता म्हळ्यार एकलेले हृदय केदना एक सॉफ्ट जावन आसता म्हळ्यार मृदू जावन आसता आणि अहिंसा भाव केदना तो हुंदून गेलो आसता तेदना असले एक भाव आमका येवचे सामान्य जावन आस कसले म्हळ्यार एक भक्तू म्हळ्यार ताका एक अत्युन्नत एक जावन आशिल्ले गुण तागे लागी साधारण जावन आसता करुणा भाव स्वच्छते शौच आणि मृदुतन आणि क्लीनलीनेस म्हणटाची आणि अहिंसा भाव कडेरी विनम्र भाव कडेरी सरळता भाव असल आणि
दिव्य दिव्य जावन आशिल्ले गुण एक भक्ताक तागेले सामान्य जावन येनु ताणे भक्ती सेवेंतू केदन तो मुखार सून घेवन वता आसता तक ह्या पुरा एक गुण येवच्याक साध्य आस हांगा संजयू हे सांगतास धृतराष्ट्राक आणि धृतराष्ट्र तो आशी कोरगेन बेसला कसा म्हणारी आणि पांडवातांनी आता अर्जुन युद्ध करना अर्जुनान युद्ध करनी जाल्यार पांडवातांनी समेत युद्ध करनाची ताचे निमित्त पुराची राज्य मिगेलेची चेरडुवांक जत्ता म्हूण घेवन हे फस्टाचे अध्याय हे 46 श्लोकांतू आम्ही हांगा तुमका पुरा ಸ್ವಲ್ಪ संक्षिप्त जावन घेनु सांगतासाची तशीची तुमगे लगी भगवद्गीता यथारूप पुस्तकाच्या पुरो अथवा नाजलारी तुम्ही ते ऑनलाइन तुमका मेळता सो आम्ही हांगा अध्याय केल्लाल म्हणजे तुम्ही ते वज्जिता गल्लारी तुमका भारी लायक जावन घेनु हे अर्थ जाता हे भगवद्गीतेचे ಮೊದಲನೇ ಅಧ್ಯಾಯ एकाच अध्यायाक अर्जुन विषाद योग म्हणून म्हळ्यार हांगा अर्जुन कसा करतास म्हणरी हिंग तागेले संबंधिका तांकां पळोवन घेनु हे पुराची 5 कारण दिवन घेनु तो सांगतास कृष्णा हांव युद्ध करना म्हाका हे युद्ध करूंक जायना म्हूण घेनु तो सांगतास जाल्यार आम्ही एक हांगा अर्थ कोण घेवका कसलो म्हळ्यार अर्जुन एक शुद्ध भक्त जावन आस जाल्यार कृष्णान अर्जुनाक हे एक मायेंतू ताणे घाला एक मोह मायेंतू अर्जुनाक घालाल आस त्याक कसन कारण म्हळ्यार अर्जुनाक मोह माये जाल्यार ताणे कृष्णान अर्जुनाक भगवद्गीते ज्ञान दिवेत आणि अर्जुनाक मेळ्ळाले त्या भगवद्गीतेचे ज्ञान पुराची एक जीवात्मा तांकां हे मेळता आणि त्या पुराजनाले उद्धार ताजे निमित्त जाता म्हूण घेनु एक कृष्णान हे अर्जुन शुद्ध भक्त जाल्यार एक तात्कालिक परिस्थितीन अर्जुनाक कृष्ण मोहमायेंतू घालता आस ताजे निमित्त हे भगवद्गीतेचे प्रथम अध्याय हे अंतु अर्जुन तो विंगड एक कारण दिवन घेनु कशी म्हळ्यार हांव युद्ध केल्लारी हे प्रपंचांतू अधर्म चड जाता आणि ताजे निमित्त पुराची म्हळ्यार एक अधर्माक हांव कारण जाता म्हूण घेवन एक तप्पू अभिप्राय होंदून घेनु तो आत हांव युद्ध करना म्हूण घेनु कृष्णाक सांगतास आणि तशीची दोन्ही अध्यायांतू आम्ही पळयलारी तो ताका हे एक नमुने दिग्भ्रमे जल्लाल निमित्त तो अर्जुन कृष्णाक सांगता म्हळ्यार हांव तुका शरणू जत्ता म्हणून सांगिल तेदना दोन्ही अध्यायातुलेन कृष्ण भगवद्गीतेचे ज्ञान अर्जुनाक दिवच्याक तो आरंभ करता ते आम्ही शुक्रवारा नंतर पळोवचेस हांगा आजी आमगेले आयचे क्लासांतू आम्ही पळयले म्हळ्यार एक भगवद्गीते म्हणलेले आम्ही एक विनम्र भावांतू आम्ही अर्थ कोण घेवका आणि कशी कृष्ण देवोत्तम परम पुरुष आमका मस्त तप्पू अभिप्राय असल्यार समेत ते आम्ही दूर कोण घेनु आम्ही शास्त्रांतू भगवद्गीतेंतू आणि कसं सांगला म्हूण घेनु त्या अर्थ कोण घेवनु म्हळ्यार कृष्ण देवोत्तम परम पुरुष म्हणून अर्थ कोण घेतले आणि तशीची भक्ती मार्गांतू आम्ही कृष्णाले साक्षात्कार करच्याक साध्यस ह्यांची शुद्ध भक्ती आमगेले भगवद्गीतेचे सार जावन आस तशीची एक हंत हंत जावन घेनु तुम्ही पळयताची म्हळ्यार कशी कृष्ण कर्मयोगा फर्स्ट एक्सप्लेन कोरनु कर्मयोगा म्हळ्यार ताजे नंतर भक्तियोगा आणि त्या कशी कनेक्टेड आस आणि संचित चॅप्टरांतू अष्टांग योगा समेत कृष्ण सांगतास आणि लास्टक ज्ञानयोगा सांगतास लास्टक ज्ञानयोगा कसले सांगतास म्हळ्यार ज्ञान होंदून घेनु आम्ही
कशी भक्तींतू यशस्सू ಹೊಂದೂನ್ गेनो आमगेले जीवन आम्ही सार्थक कोण घेऊयेत म्हूण गेनो कृष्ण अंतू ज्ञानयोग लास्ट 6 चॅप्टर्स तो एक्सप्लेन करतास आणि लास्टाक कृष्ण भगवद्गीतेचे 18 अध्यायांतू सांगता सर्व धर्मान परित्याज्य मामेकम शरणम व्रज अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः म्हूण गेनो मळरी अर्जुना सर्व धर्म त्याग कोर परित्याज्य म्हळ्यार त्याग कोर गेनु मक्काची शरण जा हांव तुगेले पुरा पाप नाश करता आणि तुका हांव संपूर्ण शरण दिवन गेनु तुका पळोवन घेता म्हूण गेनु कृष्ण सांगचस अशीची तुमका एकेकाची विषय हंत हंत जावन गेनु कळता वता आजीक आमगेले एका अध्यायू आजी हंग मुग्धता अस तुमका कसनेची एक क्वेश्चन असलरी अत हंगा निमगू येत हरे कृष्ण।